हॅलो फ्रेंड्स, मी उर्मिला कुकिंग क्लासेसमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते। आज आपण बनवतोय किवी कूलर, किवीचं मॉकटेल बनवतोय आपण इथे। यासाठी मी घेतलेले आहे किवी क्रश, 1 चमचा किवी क्रश घ्यायचा आहे। आणि आता यामध्ये जाणार आहे बर्फ। आता यामध्ये आपल्याला लिंबाचा रस घालायचा आहे। अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे मी। आणि ब्ल्यू कुरासो सिरप घ्यायचा आहे 2 टेबलस्पून। आता यामध्ये सोडा वॉटर घालायचे। सोडा वॉटर किंवा स्प्राइट दोन्ही पैकी एक वापरू शकता तुम्ही इथे। आता आपलं किवी कूलर इथे तयार आहे। आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राइब करा। थँक यू अँड बाय बाय।